कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवीं सारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण साधनं आणलं हक्काचं व्यासपीठ। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। नमस्कार। जागर कोकणच्या साहित्य रत्नांच्या या विशेष कार्यक्रमात आज आपण खऱ्या अर्थाने कोकणातील एका सुवर्णपान जरी म्हटलं तरी ते कमी ठरणार नाही अशा साहित्य रत्नाला भेटणार आहोत आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर महेश केळुस्कर। कोकणचं एक हे समृद्ध साहित्य क्षेत्रातील वैभव आणि या वैभवाशी आपण खास गप्पा मारणार आहोत। जागर कोकणच्या साहित्य रत्न हे जे सदर आहे ते दैनिक कोकण 7 आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हने सुरू केलं आहे। जवळपास आपण आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये 45हून अधिक साहित्यिकांचा प्रवास या ठिकाणी संपूर्ण पाहिलेला आहे आणि कोकण ही खऱ्या अर्थाने या अनेक रत्नांची खाण आहे। त्याच्यामध्ये विशेष करून साहित्य ह्या कोकणचा श्वास आहे आणि अशाच या संपूर्ण साहित्य क्षेत्राला एक समृद्ध चळवळ बनवावी आणि कोकणातील साहित्यिकांचा जो प्रवास आहे, साहित्य रत्न जी आहेत ती आमच्या दर्शकांसमोर आणावीत हाच त्यामागचा महत्त्वाचा उद्देश होता आणि आज आपण अशाच साहित्यिकांना भेटतोय। केळुस्कर सर, आपलं मनापासून आजच्या या मुलाखतीमध्ये स्वागत। नमस्कार। कोकण 7च्या सर्व दर्शकांना नमस्कार। डॉक्टर महेश केळुस्कर नाव सर्वांना परिचित आहे आणि कोकण आणि केळुस्कर सरांचं जे नातं आहे ते सुद्धा सर्वांना परिचित आहे। पण केळुस्कर सरांबद्दल बोलायचं झालं तर या साहित्य क्षेत्रातील सगळ्यात ज्येष्ठ आणि आजपर्यंत आत्ताच्या पिढीमध्ये लावी पिढीमध्ये जे एक साहित्य क्षेत्रात योगदान देत आहेत ते जवळपास 45 पुस्तकांचं त्यांची निर्मिती आहे आणि अलीकडे 4 पुस्तकांचं सुद्धा प्रकाशन त्यांच्या झालेलं आहे। स्वतः केळुस्कर सर हे त्यांचा जो जीवन प्रवास होता ते आम्ही या पूर्ण मुलाखतीमध्ये उलगडणारच आहोत। मात्र हे सगळं सांगत असलो तरी आज त्यांची कर्मभूमी मुंबई आहे, मात्र जन्मभूमी जी आहे तो हा सिंधुदुर्ग आणि कणकवली तालुक्यातील फोंडाघाट या सगळ्या गोष्टींबद्दल आपण संवाद साधणार आहोत। खास करून या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो स्वामीकार रणजित देसाई, त्यानंतर बोरकर, बाबा बोरकर अशा थोर जे साहित्यिक आहेत, कवी आहेत, यांचा सुद्धा सहवास त्यांना अगदी शालेय जीवनात लाभलेला आहे। या सगळ्या गोष्टींचा आपण या ठिकाणी उलगडा करणारच आहोत। तर कादंबऱ्या, कथासंग्रह, नाटकं, समीक्षा, ललित गद्य, बाल साहित्य, अनुसंवाद, संपादने अशा प्रकारची मिळून आत्तापर्यंत सरांनी 45 जी पुस्तकं आहेत, साहित्य निर्मिती आहे ते सगळं केलेलं आहे। सरांना साहित्य अकादमीतर्फे अनेक पुरस्कार सुद्धा या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि विंदा करंदीकर यांच्यावरील त्यांचा चरित्रग्रंथ साहित्य अकादमी तर्फे लवकरच प्रकाशित सुद्धा होणार आहेत। निश्चित साहित्य त्यांच्या या साहित्याला पुरस्कारासहित अनेक सन्मान सुद्धा प्राप्त झाले आहेत आणि नागरिक या मराठी चित्रपटाच्या पटकथा संवाद लेखनासाठी त्यांना राज्य सरकारचा सह्याद्री गोदरेज पुरस्कार आणि मिक्टा नामांकन सुद्धा त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे। खास करून दत्ता डावजेकर, श्रीनिवास खळे, अशोक पत्की, श्रीधर फडके, अभिजित लिमये अशा नामवंत संगीतकारांच्या सरांनी अनेक गीतांना चाली दिलेल्या आहेत आणि
ऑल इंडिया रेडिओवर सुद्धा त्यांनी काम केलेलं असल्यामुळे अनेक प्रकारचे अनुभव आणि त्यावेळी दिग्गज नेत्यांच्या सुद्धा त्यांनी या दरम्यान मुलाखती घेतलेल्या आहेत. आणि आज अशा एका थोर मुलाखतकाराची मुलाखत म्हणजे साहित्य लेखक कवी तर आहेत, तर मुलाखत घेण्याचा योगायोग कोकण 7ला जुळून आलेला आहे. तर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. सर, पुन्हा एकदा स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. सर, तुमच्याशी गप्पा मारत असताना जसं मी पहिलाच सुरुवातीला उल्लेख केला, कोकण खऱ्या अर्थाने हे तुमच्या संपूर्ण लिखाणाचं मूळ आहे. कारण साहित्यिकाची जी मूळ जी आहेत ती तुमची जी मूळ आहेत ती मालवणी मुलकाशी निगडीत आहेत. मात्र हे सगळं सुरू जरी असलं तरी आम्ही नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने साहित्यिकांना विचारतो, तुमचा तर प्रवास अनेक आमच्या दर्शकांसमोर आहेत, पण एक मुळाशी जाऊन हा प्रवास या दर्शकांपर्यंत पोहोचवणं आणि जी आमची थीम आहे साहित्य रत्न, तर त्याला साजेसं यावर चर्चा करणं, संवाद करणं अतिशय आवडेल. अगदी असंच आपला मूळ जन्म जरी फोंडाघाटमध्ये असला तरी आपलं शिक्षण जे आहे ते 8वी नंतरचं सावंतवाडीमध्ये झालेलं आहे. बरोबर. मात्र फोंडाघाट ते सावंतवाडी प्रवास आणि अगदी हेही आवडेल म्हणजे इथला कोकणातील कुठचाही जरी आपला व्यक्ती असला किंवा नागरिक असलं, कुटुंब असलं, तरी तुमचा जो हा सगळा प्रवास आहे तो 60-65 वर्षापूर्वीपासूनचा आहे, जन्मापासूनचा. खरंय. तर ते सुद्धा सुरुवातीला आवडेल की ती तुमची सुरुवात म्हणजे मी जो तुमचा अभ्यास केलाय, वाचन केलंय, ऐकलंय, त्याच्यामध्ये अगदी फोंडाघाटच्या बाजारपेठमध्ये तुम्ही तुमच्या वडिलांसमवेत अगदी तंबाखू या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या आहेत. मात्र तिथून आजचे डॉक्टर महेश केळुस्कर, हो, ते डॉक्टर महेश केळुस्कर, त्यावेळेचे महेश केळुस्कर आणि आजचे डॉक्टर महेश केळुस्कर, हा प्रवास आम्ही या मुलाखतीत उलगडूच. पण तुमची सुरुवात मी दर्शकांना सुरुवातीकडे नेतो. माझी सुरुवात कशी झाली. जन्म माझा कणकवली तालुक्यातलं फोंडाघाट अगदी प्रसिद्ध आहे, सगळ्यांना माहिती आहे. फोंडाघाटचा मज सगळ्या दुनियेत प्रसिद्ध आहे. पण माझा जन्म 1959 साली जून महिन्यात 11 तारखेला झाला आणि असेच पावसाचे दिवस होते. त्यावेळचं जे गाव होतं आणि माझ्या बालपणीचं, तर ते आपण अजूनही फोंड्यामध्ये फारशा सुधारणा नाहीत, पण त्यावेळ तर एकदमच आपण रिमोटमधलं रिमोट असं म्हणायला हरकत नाही. गावात लाईट नव्हता आणि आमची शाळा जीवन शिक्षण विद्या मंदिर, शाळा चांगली होती, सगळे गुरुजी चांगले होते, पण गावात लाईट नव्हता. आणि आमचं घर जे म्हणजे शेतमांगरच आमचा तो होता आणि तिथे आम्ही 6 भावंडं एका कंदिलावर अभ्यास करायचो. ही गंमत सांगतो तुम्हाला, कारण जास्ती दिवे लावायला रॉकेल आणि ते सगळी टंचाई होती आणि किती कंदील लावणार, किती बत्त्या लावणार. तर एका कंदिलावर आम्ही 6 भावंडं प्रकाशात त्या एका कंदिलाचा अभ्यास करायचो. आणि कंदिलाच्या 2 ताड्या असतात, तर त्याचा टर्न म्हणजे तुझ्या पुस्तकावर 10 मिनिटं सावली, तुझ्यानंतर तो कंदील असा फिरवायचा. गंमत होती. दरम्यानचा हा 70 म्हणजे आता पहिलीचं बघा, 6व्या वर्षी मुलगा पहिलीच जायचा. बरोबर. माझ्या पुढच्या 2 बहिणी आणि माझ्या मागची भावंड 3, अशी आम्ही 6 जण अभ्यास करायचो वगैरे. आणि आमचे वडील थोडी शेती करायचे आणि बाकी उद्योग आमचे होते, कुटीरोद्योग, कुक्कुटपालन होतं. नंतर आमच्या आई विड्या वळायची आणि ते विड्यांची बंडलं नेऊन मी फोंडाघाट बाजारपेठेत त्या पानवाल्यांना, गादीवाल्यांना घालायचो वगैरे वगैरे. नंतर मी फोंडाघाटच्या एस.टी. स्टँडवर केळी विकलेली आहेत. एवढंच कशाला, फोंडाघाटच्या मासळी मार्केटमध्ये बसून मी मासे विकलेले आहेत. बरं का, तुम्ही तुमका काय धंदे लागले हे वगैरे, तुम्ही हे काय मासे विकूचे लोक असात, असा त्यावेळी म्हणायचे लोक. कुठल्याही श्रमाच्या कामाला लाज बाळगायची नाही, हा संस्कार आधी माझा पहिल्यांदा झाला. बरं का. हां, दुसरी गोष्ट, आमचे जे मास्तर होते म्हणजे त्यावेळी अला सावंत गुरुजी म्हणून होते, ते आमचे हेडमास्तर होते. आणि सहदेव अनंत कातकर नावाचे गुरुजी होते, इयत्ता 7वीला आमचे वर्ग शिक्षक. ते ज्या आवाजात कविता म्हणायचे आणि सगळे गद्यसुद्धा परफॉर्म करायचे. बरं का. तर माणसाला त्यावेळी काय असं प्रशिक्षण वगैरे ट्रेनिंग कोण घेत नसतं. कुठल्याही मुलाच्या मनावरती नकळत संस्कार होत असतात.
तर ते माझ्या म्हणजे अगदी कानामध्ये अजून आहेत त्यांचे आवाज आणि त्यांचं ती चालीमध्ये कविता म्हणण्याची. म्हणजे खबरदार जर टाच मारुनी, तर गुरुजी जोशात यायचे आणि ते खबरदार जर टाच मारुनी, जाल पुढे चिंदड्या, उडविन राई राई एवढ्या. ही कविता सहदेव अनंत कातकर गुरुजी म्हणायचे. त्यावेळी अक्षरशः अंगावर आमच्या रोमांच उभे राहायचे. आणि तेच एक केवढे क्रौर्य नावाची रेव्हरंड टिळकांची कविता आहे. आणि त्या कवितेमध्ये शेवटचं जे कडवं आहे, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पदलांब विले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले, श्रमही निमाले, श्रमही निमाले. तर कातकर गुरुजी जेव्हा ही कविता म्हणून संपवायचे त्यावेळी सगळा वर्ग रडत असायचा. एवढं त्यांच्या ह्याच्यामध्ये त्या सादरीकरणामध्ये हे होतं, भावना होत्या, ताकद होती. आणि तो सगळं, ती संध्याकाळ असायची आणि त्या पक्षिणीला बाण लागून ती घायाळ पक्षी पडलेली आहे. पण त्यांनी बघा ऱ्हस्व दीर्घ कसं, पदलांब विले, हे आरोह अवराह असतात जे सादरीकरणामधले, ते कुठेही गुरुजीने काय आम्हाला असं हे करायचं ते सगळं सांगितलं नाही. ते तुमच्या संस्कारक्षम वयामध्ये मराठी शाळेमध्ये शिक्षण जे मिळतं, सध्या मिळतं काय माहीत नाही, कल्पना नाही, पण ते खूप महत्त्वाचं आहे असं मी नेहमी सांगतो लोकांना. कारण आमच्यावर ते संस्कार झाले. आता ते आमच्या आईवडिलांचे संस्कार, आमच्या गुरुजींचे संस्कार, असं करत करत मग मी सावंतवाडीला पोचलो. आणि तिथे माझे शिक्षक होते आणि गुरु, आणि सगळ्याच अर्थाने म्हणजे आपण ज्याला म्हणतो पहिली बोटं धरून वाट चालवणारे, ते म्हणजे आमचे कविवर्य डॉक्टर वसंत सावंत. ते आमच्या फोंड्याचेच. पण त्यांनी मला असं म्हणतो ना हेरलं आणि उचललं बरं का. आणि तिथून माझा सावंतवाडीतला प्रवास सुरू झाला. सावंतवाडीच्या प्रवासापर्यंत तुम्ही पोहोचलात, म्हणजे ते सुद्धा आम्हाला अगदी संपूर्ण तुमचं सावंतवाडीतलं सुद्धा तिथलं अगदी तुम्ही साहित्याकडे वळला कसात. आता म्हणजे हे सगळं तुमचे संस्कार तर झाले, म्हणजे प्राथमिक शिक्षणामध्ये संस्कार झाले. आणि स्वतः वसंत सावंत सरांनीच तुम्हाला सावंतवाडीला नेलं म्हटल्यानंतर पुढचा टप्पा काय वेगळा सांगायला नको. आणि तुम्ही वारंवार तुमच्या अनेक मुलाखतींमध्ये सावंत सरांबद्दल भरभरून बोलला. आणि सावंत सर हे त्या काळचे सुद्धा कोकणातील मोठे साहित्यिक, आणि त्यांच्या मैत्रीमुळे या ठिकाणी जे मी पुढे बोलत होतो आणि आपण पुढे बोलू, म्हणजे रणजित देसाईंचे इथल्या सभा, बोरकर आपले सुद्धा या ठिकाणी यायचे. तर हे सगळं आहे. पण सर सगळ्यात महत्वाचं आपलं अगदी 8वी 9वी पासून सावंतवाडीमध्ये आरपीडी हायस्कूलमध्ये. आणि सावंतवाडी ही खऱ्या अर्थाने त्या काळची म्हणजे सांस्कृतिक जरी आपलं एक राजधानी आपण त्यावेळी जिल्ह्यातली म्हणून ओळखत होतो. आणि अनेक अशा प्रकारची साहित्य संमेलन व्हायची. कोजागिरी साहित्य संमेलन तर तिथलं विशेष असायचं. तर तुम्ही ह्या साहित्य लेखनाकडे कसे वळलात आणि तुमची पहिली कविता साहित्य या क्षेत्रात? सांगतो. मी आरपीडी हायस्कूलमध्ये 9वी ते 11वी होतो. तिथे सुद्धा मराठीला शिकवणारे आमचे, हिंदी शिकवणारे, इंग्रजी शिकवणारे सगळे स्टॉलवर्ड्स लोक होते. म्हणजे आमचे जे सर होते, बाई होत्या. तर पण तिथे ना मला म्हणजे कॉलेजला आल्यावर मला वसंत सावंत सर भेटले. पण तिथे समोर मोती तलाव बरं का, आणि ते सगळं तलावाकाठी आमच्या शाळेसमोर एक ह्याचं सुरंगीचं झाड होतं, ओळी. तर ते आम्ही सुरंगीची फुलं गोळा करायला भांडायचो वगैरे पोरं. नंतर शाळेमध्ये हळबेबाई होत्या, शिस्त होती प्रचंड, म्हणजे कानाखालीच आवाज काढायचे आमचे. त्यावेळी काय असं मुलांना मारू नका वगैरे अशी पद्धत नव्हती. तर काय आम्ही क्रिकेट खेळायचो, शाळेच्या काचा फोडायचो, सगळे उद्योग केलेत बरं का. आणि तिथून त्या शाळेमध्ये असताना सुद्धा मराठी मला खूप चांगलं अशी भाषा शिकणं ज्याला म्हणतो त्याचे पुढचे धडे मिळाले. तिथून मग गेलो SPK कॉलेज सावंतवाडी, श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी. तिथे मी म्हणजे मला मॅट्रिकला खूप चांगले मार्क होते, जुनी 11वी शेवटची बॅच.
तर मला म्हणे अरे काय 60% त्यावेळी सायन्सला ॲडमिशन मिळायची, मला 75 होते. तर मी सायन्सचा फॉर्म आणला होता घरी, पण तो आर्ट्सची आवड असल्यामुळे फाडून टाकला आणि गपचूप आर्ट्सचा जाऊन भरला फॉर्म. आणि मी त्यावेळी PD आर्ट्स, इंटर आर्ट्स, ज्युनियर BA आणि सिनियर BA असे 4 वर्ग होते 11वी नंतर. आणि मी इंग्रजी आणि मराठी प्रिन्सिपल आणि इंग्रजी सबसिडियरी असा विषय घेतला BAला जाताना. आणि तिथे मला वसंत सावंतांनी जे दिलं आहे त्याला मी काय शब्द नाहीत माझ्याकडे. आणि कविता, सगळं मराठी साहित्य, त्याची एक जाणीव करून देणं बरं का. आणि त्या दक्षिण रत्नागिरी साहित्य संघ सावंतवाडी, ज्याचं नाव आता सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संघ सावंतवाडी असं आहे, आणि प्रवीण बांदेकर वगैरे आमचे काम बघतात त्याचं. पण त्यावेळी आम्ही वसंत सावंत अध्यक्ष, प्राध्यापक HV देशपांडे कार्याध्यक्ष, तुकाराम नाईक म्हणजे TN नाईक आपले उपाध्यक्ष, आणि मी सेक्रेटरी. वयाच्या 19व्या वर्षी मी संस्थात्मक कामाला सुरुवात केली. म्हणजे साहित्य संघाची घटना माझ्या हस्ताक्षरात आहे, ते पहिली रजिस्टर ती बरं का. त्यावेळी काय एवढं टायपिंग बिपिंग होतं, मग नंतर आम्ही कॉपीत जाऊन काढल्या. पण ते सांगायची गोष्ट म्हणजे त्या साहित्य संस्थेने आपल्या ह्या मालवणी मुलखामध्ये साहित्य चळवळीची मुहूर्तमेढ रोवली. हे मी जबाबदारीने आणि जाणीवपूर्वक स्टेटमेंट करतो आहे. साहित्य संघ नव्हता ज्यावेळी, त्यावेळी म्हणजे त्याच्यापूर्वी काही नव्हतं. बरोबर. आणि त्या खऱ्या अर्थाने दक्षिण रत्नागिरी साहित्य संघाने संपूर्ण, आम्ही कुठे कुठे फिरलो आहे त्या काळामध्ये. म्हणजे माणगावचे आमचे आदर आणि गुरुजी होते. आणखीन हे वीरधवल परबचे वडील नाशी परब वेंगुर्ल्याला, बरोबर. दिमो दुधगावकर आणि श्री उपाध्ये विद्याधर भागवत वालावल, बरोबर. भेडशीचे नागेश भंडाचे म्हणून होते. ही वा, तर ही सगळी ना आमची टीम होती. आणि आम्ही खूप ठिकाणी फिरायचो, जाऊन पैसे दिले लोकांनी तर घ्यायचो, नाहीतर नारळावर म्हणजे श्रीफळावर आणि बागायचं. आणि प्रेम होतं पण. आणि हे खारेपाटणचे शरद काळे म्हणजे अनुजा जोशी आता जी कवयित्री आहे तिचे वडील, तर ते खारेपाटणचे हायस्कूलचे मुख्याध्यापक, बरोबर. त्यांच्या अंगणात आम्ही किती कार्यक्रम केले त्या काळात. ही लहान होती आणि आम्ही तिथे जाऊन रात्र रात्र कविता वाचायचो. ही वालावलची कर्ली नदी आहे, तिथे एकदा कोजागिरी कवी संमेलनाला कृपनिकुंभ अध्यक्ष होते. मग कवी संमेलन संपल्यानंतर आम्ही जाऊन ती कोजागिरीच्या चांदण्यात सहल काढली नदीत. म्हणजे रात्री 10 वाजता होडीमध्ये काव्यवाचन सुरू झालं. रात्रभर होडी फिरत होती कर्ली नदीमध्ये. आणि पहाटे 5 वाजता आम्ही किनाऱ्यावर आलो परत. तर ते कविता वाचन वगैरे हे असे दिवस होते ते. नाही म्हणजे ही बीजेची सगळी आहे ती सावंतवाडीमध्ये त्या ठिकाणी आपल्यामध्ये आले, आणि तिथनं खऱ्या अर्थाने साहित्य प्रवास तुमचा सुरू झाला. सर 1978 साली सावंतवाडीच्या कोजागिरी संमेलनामध्ये तुम्ही तुमची पहिली मालवणी कविता वाचली, बाळगोनी मालग्या. तर कविश्रेष्ठ बोरकरांनी तिला वन्स मोर सुद्धा देऊन दाद दिलेली होती. आणि पुढे तुम्ही अनेक मालवणी कविता मग लिहित गेला. तुमचा झिंझिनाट हा जो मालवणी कविता संग्रह आहे तो सुद्धा खूप गाजला. तळ कोकणच्या या संपूर्ण लोकजीवनाची अनेक जी प्रतिबिंब आहेत, चित्र आहेत, ती या संपूर्ण झिंझिनाटमध्ये सुद्धा आलेली आहेत. त्याबद्दल निश्चित आमच्या कोकणसातच्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना हे जाणून घ्यायला आवडेल. आपली पहिली कविता तर नक्कीच ऐकायला तर आवडेल, पण हा सगळा झिंझिनाट पर्यंतचा प्रवास. आबांचं नाव काढलं म्हणजे बाकीबाब बोरकरांना आम्ही आबा म्हणायचो, कारण इतका त्यांचा आमचा संबंध पुढे पण आला. पण हे जे संमेलन झालं कोजागिरी कवी संमेलन 1978, त्याचे अध्यक्ष होते बाकीबाब बोरकर. आणि मी त्यावेळी कार्यकर्ता होतो, मी सेक्रेटरी होतो. पण आम्ही सगळे ते RPDच्या व्हरांड्यामध्ये पुढच्या ते टेबल एक लावायचं 4 खुर्च्या, आणि तिथे सावंत सर अध्यक्ष, ते कवी संमेलनाचे कोण असतील ते, आमचे उपाध्यक्ष TN नाईक आणि HV देशपांडे, एवढं छोटा व्हरांडा तो. आणि बाकीचे सगळे आम्ही खाली अशी जाजमं टाकलेली असायची त्या समोरच्या चौकामध्ये, बरं का, डोलकाठीच्या समोर. आणि आम्ही त्याच्या आधी सगळं ते पटांगण आम्ही झाडायचो कार्यकर्ते. आणि मग जाजमं बिजमं टाकून तिथे मी जाजमावर बसलेलो असताना अचानक माझं नाव आलं काहीतरी 35व्या नंबरला वगैरे, बरं का, कारण सगळ्या बाकीचे बाहेरचे कवी झाले. आणि मग मी एक कविता लिहिली मालवणी एवढंच माहिती होतं वसंत सावंत सरांना.
अरे वाच वाच ती कविता वगैरे असं वरून बोलले. मी गेलो स्टेजवर आणि बाळगोनी मालग्या म्हटली. बाळगोनी मालग्या म्हटली आणि तुम्हाला सांगतो मी खाली उतरलो हे स्टेजच्या त्या पायऱ्या व्हरांड्याच्या पायऱ्या खाली उतरत असताना बाकीबाबनी मला परत आबांनी बोलावलं वरती. हंगायो रे हंगायो पुता. आणि ते मध्येच कोकणी बोलायचे. आणि ती कविता परत वाच म्हणून मला सांगितलं. आणि मग ती परत मी वाचली. आणि नंतर लोकांना उद्देशून म्हणाले ते बाकीबाब की हे पण आत्ता इथले कवी झाले, एवढे कवी झाले, पण हा जो कोण मुलगा आहे तो मी ओळखत नाही. त्याचं नाव आत्ता मला कळलं, पण मला त्याचं काय माहीत नाही, पण हा पुढे कवी होणार आहे असं त्यावेळी त्यांनी मला सांगितलं. आणि माझ्या पाठीवर असं हात ठेवून वगैरे मला थोपटलं. तुम्हाला कोणीतरी असा दिव्यत्वाचा स्पर्श कोणीतरी सांगावं लागतं हो, तुम्ही कोण पुढे जाणार आहात ते. तर ते पहिल्यांदा माझ्या म्हणजे त्या प्रसंगी बाकीबाब बोरकरांनी मला सांगितलं की. आणि पुढे मग वसंत सावंत सरांनी मला असं ग्रूम करणं म्हणतात ना, की त्यांनी मला खूपच म्हणजे कुठेही घेऊन जायचे मला ते आपल्याबरोबर कवी संमेलनाला वगैरे. आणि त्यांचा काव्यवाचनाचा कार्यक्रम असायचा 1.5 तास. मला त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मला 2 कविता म्हणायला ते स्टेजवर बोलवायचे. अशी सुरुवात झाली आहे. नक्की बाळग्याने मालग्या तर नक्कीच आवडेल ऐकायला दर्शकांना. आम्हाला तर आवडेल, दर्शकांना सुद्धा नक्की. नाही ही कविता आणि खरोखरच अजूनही मी म्हणतो कुठे कुठे. तर आज आपल्या कोकणसाजच्या दर्शकांना ऐकूया की महापुरुषाची शपथ आहे मटको माका माहिती नाही, छाप काटो कसलो मी या अजून तागत खेळाक नाही. पूर्वीचं इन्सुलेच्या जत्रेतलं चित्र आहे बघा. हां, महापुरुषाची शपथ आहे मटको माका माहिती नाही, छाप काटो कसलो मी या अजून तागत खेळाक नाही. आहे म्हणता बाळग्यामध्ये जातत खैरे पैसे, आहे म्हणता बाळग्यामध्ये जातत खैरे पैसे, परवाच्या दिस कणगेसून तांदूळ झाले नाहीशे. मग हा म्हणतो खराच आहे माहिती नाही विचारती या बाबाक, खराच आहे माहिती नाही विचारती या बाबाक, अगे स्वराक लागा निकल्या नसती तांदूळ म्हाताऱ्या साबाक. म्हणजे हा अगदी संभावित. त्यावेळी बार्टर सिस्टीम होती. लोक गावोगावी फिल्टवणी जे घ्यायचे ते भाताच्या ह्याच्यावर, म्हणजे 2 कुडो भात दिलं की बाबा 1 बाटली वगैरे असे तो सोरो प्यायचे. तर तो ह्याच्या बापाला हे असतो तो छंद, आणि तो म्हणतो की त्याच्यावर घालतोय हा. खराच आहे माहिती नाही विचारती या बाबाक, स्वराक लागा निकल्या नसती तांदूळ म्हाताऱ्या साबाक. इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली. माली हा घराच्या बाजूकच राहणारा शेजारी आणि ह्यांच्या घरात येणार जाणार. इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली, ते का बघतू क्षणी बाळग्याक फिट येऊची पाळी. कारण हा कुठलाही नवीन दागिना कुठल्या दुसऱ्या बाईला दिसला, एक बाई दुसऱ्या बाईच्या दागिन्याची चौकशी करणार, तुमची स्वतःची नाही चौकशी करणार, पण ती दागिन्याची अवश्य चौकशी करणार. खैसर घेतलं, काय घेतलं, किती गुंचवाना असं वगैरे. म्हणून हा घाबरला. आता सगळं पोल खुलतोच आहे तो. म्हणजे इतक्या तिला माली त्याच्या नाकात नाही फुली, ते का बघतो क्षणी बाळग्याक फिट येऊची पाळी. बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाही, फुलिगो केव्हा केलंस मालग्या आयक रावला नाही, फुलिगो केव्हा केलंस मालग्या आयक रावला नाही. मालग्या पटकन बोलावून गेला, तू काय माहिती नाही. बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाही, बाळो मारता डोळो तरी मालग्याक कळला नाही, विचार मग येते ते का मालग्यान केल्यान गाय. मालग्या परत पुढे, तेनाच मग इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली, तेनाच मग इन्सुलेच्या जत्रेत दिल्यान फुली, चौली भार सोना असा बोलान गेला माली. बाळग्या माझ्या ध्यानातीला, आई आता आईला कळलं, बाळग्या माझ्या ध्यानातीला पैसे खय गेले, कणगेतले कोले वनगळ नाहीसे कसे झाले. कोले वनगळ भाताची जात, कणगेतले कोले वनगळ नाहीसे कसे झाले. आईन काढल्यान सळपो, जळतच होतो ना, आईन काढल्यान सळपो तसो बाळगो म्हणता कसो, पाया पडतोय आहे तुझ्या करू नको हसो. आहे तुझी सून सोबत गोरा माझा मालग्या, आहे तुझी सून सोबत गोरा माझा मालग्या. आहे म्हणता बापाशीचं नाव राखलंस बाळग्या. तिला पण अशीच आणलेली आहे त्याच्या बापसाने. सगळी परंपरा आहे चालू.
आहे म्हणतं बाप्पाजीचं नाव राखलंस बाळग्या, इतक्यात शिरलो घरात बाबा, आहे एकदम लदली, बाळगो बघता मालग्यार त्याच्या गालाक पडली खळी, बाळगो बघता मालग्यार त्याच्या गालाक पडली खळी. क्या बात आहे. आणि संपूर्ण अगदी आपल्या या पूर्ण भागाचं चित्रण आणि अगदी तो संपूर्ण त्यावेळेचा काळ आणि ती परिस्थिती प्रत्येकाच्या नजरेसमोर उभी राहणार. आणि ही कविता तुम्हाला सांगतो देसाई, परत सत्यकथेच्या जून 1979च्या अंकामध्ये प्रसिद्ध झाली. म्हणजे सत्यकथा हे त्यावेळी मराठी साहित्याचा मानदंड असलेलं मासिक. मला माहीत नव्हतं, वसंत सावंत सरांनी सांगितलं पाठवायला, मी पाठवून दिलं आणि छापली त्यांनी. तर माझी सुरुवात अशी मोठ्या ह्याच्यापासून झालेली आहे. आणि अगदी मालवणीतनं म्हणजे ते भूषण आपलं आणि त्याच्यातनंच तुम्ही ते सगळं व्यक्त केलात. देवात काळजी. खूपच छान. नक्कीच सर, त्यापुढे आपण जाऊया. निश्चित कविता, कथा, कादंबरी, नाटक, ललित गद्य, लोककला संशोधन असे विविध साहित्य प्रकार जे आहेत ते तुम्ही हाताळलेत. म्हणजे तो तुम्ही प्रवास सांगितला, सुरुवात सांगितली, मग तुम्ही थांबला नाही, मग तुमचा प्रवास अगदी तो वेगाने सुरू झाला आणि त्याला एक वेगळी धार आली आणि जो एक वरचा स्तर म्हणतो त्या पद्धतीने आपण खूप पद्धतीने आज तर ते अगदी सुवर्ण अक्षराने लिहावं अशा प्रकारचं आपलं लिखाण आहे. त्यात सकस साहित्य लिहिलं आणि वाचकांसमोर तर तुम्ही आणलंच, पण त्यानिमित्ताने कोकण दर्शन म्हणजे खऱ्या अर्थाने तो तुमच्या साहित्य लेखनाचा श्वास कोकण आहे, ते मायभूमी आहे. तो विस्तृत पट आपण या साहित्यामध्ये आला. काय वाटतं तुम्हाला, हा सगळा तुमचा प्रवास आहे आणि या सगळ्या माध्यमातून आपण हे व्यक्त केलंय, लिहिलंय, शब्दांकित केलंय, काय सांगा? माझ्या आधी ना म्हणजे खूप मोठे लेखक कोकणामधून तुम्हाला माहिती असतील सगळ्यांना. म्हणजे अगदी मामा वरेरकरांपासून तो म्हणजे जयवंत दळवी होते, चिंत्रम खानोलकर म्हणजे आरती प्रभू कवी, पाडगावकर वेंगुर्ल्याचे, त्यांचा जन्म वेंगुर्ल्याचा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ज्यांना ज्ञानपीठ सन्मान प्राप्त झाला असे विंदा करंदीकर हे पोंभुर्ल्याचे आपल्या बरोबर, ज्यांचं चरित्र मी आता लिहिलेलं आहे, साहित्य अकादमीतर्फे तर लवकरच प्रकाशित होईल. तर ही सगळी जी माणसं आहेत त्यांचं साहित्य मला त्या वाढत्या वयामध्येच वाचायला मिळालेलं होतं. हां, आणि माझ्या एक लक्षात आना पेडणेकर म्हणून एक कथाकार म्हणजे मालवणच्या आपल्या, त्यांचा शेलूक नावाचा कथासंग्रह आहे, अवश्य वाचावा लोकांनी. काय मालवणी सगळं किनाऱ्यावरचं जीवन त्या माणसाने पहिल्यांदा आणलं. हां, माझ्यावरती नकळत असे संस्कार झाले की तुम्ही जे जगता, तुम्ही जे अनुभवता, तुम्ही जे आसपास सगळं श्वास घेता, ते तुमचं जे संवेदनक्षम वय असतं, एक टप्पा असतो. तर माझं बालपण आणि तारुण्याचा सगळा काळ हा मालवणी मुलखात गेल्यामुळे बरं का, म्हणजे वयाच्या 20 वर्षापर्यंत हे मला सगळं वाटलं की आपोआप ते येत गेलं. म्हणजे मी कुठेतरी ते माझा कथासंग्रह असू दे, कविता संग्रह असू दे किंवा नाटक असू दे किंवा आणखीन काय असू दे बरं का, कादंबरी असू दे, त्याच्यामध्ये हे येतच. म्हणजे डायरेक्ट आता पुस्तक आहे माझं ललित गद्याचं, कुठलं घेऊ चंद्र उशाला. तर हे घेऊ चंद्र उशाला आहे ना, तर याच्यामध्ये सगळे ललित लेख आहेत, ते सगळे मालवणी मुलखावर आहेत. म्हणजे त्याच्या पहिल्या लेखाचं शीर्षकच आहे फोंडा घाटातली वळणं. हां, सिनेमाचा तंबू, म्हणजे आमच्याकडे एक ते त्यावेळी तंबू थिएटर बरोबर, ते टुरिंग टॉकीज होती आणि त्या टुरिंग टॉकीजचे वगैरे माझ्यावर पहिल्यांदा खूप संस्कार झालेले आहेत, ते निवेदनाचे वगैरे, ते नंतर मग कधीतरी सांगू आपण. आणि हे सगळं होतं. तर आता हे तर म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण कोकण आहेत. दुसरं हे पुस्तक आहे व्हय महाराजा. ह्याच्यामध्ये मालवणी गारण्यापासून ह्या पुस्तकाची सुरुवात होते. व्हय महाराजा म्हटल्यानंतर मालवणी गारणं ह्याच्यातल्या तुमका एक पीस मध्येच नंतर ह्या करून दाखवतोय, समजलं की नाही. आणि ह्याच्यामध्ये खूप मालवणी भाषेमध्ये गद्यलेखन आहे बरं का, मालवणी बोलीमध्ये. हां, काही लेख फक्त मराठीत आहेत 2-3, पण याच्यामध्ये व्हय महाराजामध्ये. आणि झिंझिनाट हा कविता संग्रह जो आहे हा संपूर्ण याच्यामध्ये मालवणी कविता आहेत. तर ही आपण म्हणतो ही वानगी दाखल मी दाखवली पुस्तकं दर्शकांना आपल्या, पण माझ्या कुठल्याही पुस्तकामध्ये जर तुम्ही तर मालवणी तुम्हाला खुणा आढळणार आणि कोकण दर्शन घडणार. माझं म्हणणं काय आहे की तुम्ही तर अनुभवताच,
पण तुमच्या आसपास जे बदल घडत असतात हां, ते पण साहित्यात आले पाहिजेत. नक्की. आणि ते माझ्या ह्याच्यामध्ये पुढच्या लेखनांमध्ये येत गेलेत बरं का. म्हणजे मी तिथेच थांबलो नाही की बदलतं कोकण वगैरे हे माझ्या कादंबरीमध्ये आलेलं आहे, कथेमध्ये येतं वगैरे, नाटकांमध्ये येतं बरं का. मला असं वाटतं की आता ही नवीनसुद्धा मुलं जी लिहित आहेत ना वेगवेगळ्या प्रकारे, तर सगळ्यांनी ना नवीन असं जे काय घडतं आहे ना ते पकडलं पाहिजे शब्दांमध्ये. बरोबर आहे ना. तर कोकण दर्शन म्हणजे काय, तर कोकणचे लोक, त्यांचं लोकजीवन, इथल्या चालीरीती, इथले सण उत्सव, इथली शेतीबाती, गुरंढोरं, इथले एक तेरम असतो मालवणी माणसाला हां, तेवढाच तो प्रेमळ असतो, अगत्यशील, पाहुण्यांका कोंबो घातल्याशिवाय पाठवायचा नाही बाहेर वगैरे हां. कोकणचा माणूस, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शाळी अशी आमच्या अणावकरांनी गीतरचना केलेली आहे, ती फेमस आहे. पण कोकणचा माणूस संपूर्णपणे भोळा नाही, तो बेरका पण आहे. म्हणजे कसो हे का आडवं घालायचो आणि त्याची कोरडबाजी, त्याचं तो काय कुऱ्हाड घेऊन नाही धावायचो, तो सरळ सांगतो बघून घेते तुका कोर्टात भेट, आता भेटत तू. आणि एकदम ह्याच्याकडे ना असं चणे खाप पैसे, पण ह्यो वार्ता कसली करतलो, नानी पालखीवाला देतलंय वकील, माका समजा नको तू असा. अरे काय गोष्टी एवढे असते मोठे मोठे. हा सगळा विनोद सगळं आलंय माझ्या साहित्यामध्ये. हे कोकण दर्शन आहे त्याचं. आणि चाकरमानी मुंबईत जाताना आणि मुंबईतून इल्यावर खूप मोठे आवाज मारत असतो. आता ती परिस्थिती राहिली नाही, आता खूप सुधारलंय. पण त्यावेळी जो येताना असं वगैरे सगळ्यांका ह्या करणार, हॉटेलात नेणार, भजी जी भोची फुकटची भजी आणि चाय खाऊक गावता यांका काय मस्त मजा यांची. आणि त्याला चढवायचा, बाबी तू काय मोठं असस वगैरे, तुझ्याशिवाय कोण नाही. ह्यांना सगळे पैसे संपवले आणि उताराक जाऊ तुमच्याकडे मागतो, हो देसाई आता माझा घड्याळ ठेवा तुमच्याकडे. अशी परिस्थिती होती हा, मी बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यांनी. तर ते चित्र होतं. पण आता कोकण बदललंय. आणि आता कोकणातली जी ऊर्जा आहे ना, आणि कोकणी माणूस आळशी आहे वगैरे हे पसरवलेला भ्रम आहे. कोकणी माणूस आळशी नाही. ही कोकणची जी तरुण मुलं आज जे काम करतायत, म्हणजे उद्योगधंदा तर आहेच, पण कला क्षेत्रामध्ये आणि साहित्यामध्ये सुद्धा ते खूप असं ताकदीचं आहे. आणि हे सगळ्या लोकांनी एकत्र मात्र पाहिजे, कारण ही हाताची मूठ जर वळली ना तर तिची ताकद मोठी असते. असं सुटं राहून उपयोग नाही. बरोबर. आणि म्हणून इथले लोककला, इथलं सगळं साहित्य, तुमच्यासारखी माध्यमं यांनी जर कोकणचं एक मोठं छान चित्र, तर आज कोकण हे जागतिक स्तरावर पोचलेलं आहे नक्की, नाही का, इंटरनेटच्या माध्यमातून. आता हे तुमचं चॅनल कोकण 7 हे सगळं जगभर बघितलं जातं ना. म्हणजे हे आपण पोचवायचं आपलं काम आहे. आणि ती माणसं ना तुमच्याशी कनेक्ट राहतात. बरोबर. त्यांना आपलं गाव हवं असतं, त्यांना आपले रूट्स विसरता येत नाहीत. आपलं देवधर्म, आपली मुळा, आपलं कुलाचार सगळं हे आहे बरं का. आणि आधुनिक हे आहे. याची सांगड जर झाली ना तर ही सगळी कोकणची ताकद आहे ना, ती साहित्य प्रांतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर कोकण दर्शन घडवणार आहे आणि घडवत राहील. नक्कीच. आपण पुढे जाणारच आहोत. तरी पण एकदा मी ट्विस्ट घेतोय, कारण साहित्यरत्न हा प्रवास आम्ही उलगडतोय, पण साहित्यिक म्हणून तुम्ही काम करत असताना सुद्धा तुमचं जे प्रोफेशन होतं ते मगाशी तुम्ही बोलता निवेदक म्हणून रेडिओचं ऑल इंडिया रेडिओमध्ये तुम्ही काम केलं होतं. पण त्या रेडिओला सुद्धा जॉईन होण्याची तुमची एक वेगळी त्यामागची कथा आहे. म्हणजे तो काळ आणि त्यावेळी नोकरी मिळवण्यासाठी, रोजगार मिळवण्यासाठी असलेली धडपड. आणि मी जो एक किस्सा ऐकलाय तो अगदी गमतीशीर आहे. म्हणजे तुम्ही नोकरीसाठी अनेक निवेदनं पाठवत होतात, अर्ज करत होतात, आणि एका पानवाल्याकडे अगदी त्या रेडिओच्या त्याच्यावर तुम्ही ते पानवाला अजून आहे जाहिरात, कोंड्याला जाऊन बघितलं जर तुम्ही जाहिरात ऐकलात आणि निवेदन दे. मी काय करायचो, काय करणार काय, रोज आपलं अर्ज खरडायचा आणि पोस्टात नेऊन टाकायचं. बरोबर. त्यावेळी काय मेल बिल काय नव्हतं, मोबाईल नव्हते, हे नव्हतं, कम्प्युटर नव्हते. त्यावेळी आमचा उद्योग काय की अर्ज लिहायचा आणि सगळीकडे पाठवत राहायचे. रोज माझी पोस्टात फेरी असायची.
तर एक दिवशी, आणि आमच्या आईला पान खायची सवय होती, तर पानं आम्हाला लागायची 50 हे आम्ही घ्यायचो. तर तो पोस्टाच्या कॉर्नरवर म्हणजे जाताना तो पानवाला आमचा, आणि त्याच्या गादीवर त्या पानाच्या ठेल्यावर कायम एक ट्रान्झिस्टर लागलेला. बरोबर, मी पोस्टातून अर्ज टाकून येतोय आणि पानं घेताना मला ते कामगार सभेमध्ये निवेदन ऐकू आलं की रत्नागिरी केंद्रावर असे असे निर्मिती सहाय्यक हवे आहेत. तेव्हा मराठी विषयामध्ये जे पदवीधर आहेत त्यांनी अर्ज करावेत, आणि बाकी काय काय दिलं होतं वयोमर्यादा वगैरे, त्याच्यात सगळं मी बसत होतो. मी परत घरी आलो, परत कागद घेतला, परत अर्ज केला. आईला म्हटलं उशीर नाही करायचा, परत गेलो पोस्टात आणि पोस्टात नेऊन अर्ज टाकला. आणि मला मी वाट बघत राहिलो आता काय आमका काही बोलावतले ते सगळी वशिल्याची कामा असं म्हणून मी आंब्याच्या पेठ्या भरत होतो गावी इकडे, आणि मला इंटरव्ह्यूला कॉल आला रत्नागिरी केंद्राचा. इंटरव्ह्यूला कॉल आला तर ते म्हणजे 65 उमेदवार होते. बरोबर, जागा होत्या 2. आणि मला म्हटलं आपलं काय चान्स लागतोय, कारण रेडिओ म्हणजे एक ड्रीम होतं, स्वप्न त्या काळात. जसं आज मीडिया आहे प्रश्नच नाही, रेडिओ म्हणजे आत एंट्री करायला. म्हणजे माझे 1-2 कार्यक्रम झाले होते फक्त रत्नागिरी केंद्रावर त्याच्या आधी. पण असं नोकरी बिक्री मिळेल हे स्वप्नात नाही ना. पण ही जाहिरात म्हणजे ऐकली, कारण त्यावेळी पेपरमध्ये वगैरे जाहिरात देत नसायची, रेडिओवरच हे करायचे, प्रसारित करायचे. काय योग असतो ना, तुमच्या इथे लिहिलेलं असेल तर होतं. बरोबर, हे मी असं मानतो. अगदी. नाहीतर मला ती अर्ज पाहणं घेऊन गेलं आणि ती जाहिरात ऐकू नाही लिहिली असते तर माझा रवला असता, मी गावातच रवला असतोय अजून, रिक्षा बिक्षा काहीतरी घेऊन. तर गंमत काय माहिती आहे, मी गेलो, अर्ज टाकला, इंटरव्ह्यूला कॉल आला आणि ते सगळं झालं. इंटरव्ह्यू झाला, ऑडिशन झाली, अमुक झालं तमुक झालं, आणि सगळं मला नंतर खूप दिवस म्हणजे 6 महिने काही हेच नाही. मी म्हटलं काय झालं असणार, ठरलेलं असणार, काय माहिती नाही ना वगैरे. आणि एके दिवशी बाबा त्यांचं ते अपॉइंटमेंट लेटर आलं. ते पहिलं प्रोबेशन वगैरे असतं, मग ते 6 महिन्याचं प्रोबेशन करून मग तुमची सर्व्हिस सुरू होते. अशा पद्धतीने रत्नागिरी केंद्रावर निर्मिती सहाय्यक म्हणून माझी जी कारकीर्द सुरू झाली ती मग 90 साली मी UPSCची परीक्षा दिली आणि प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह झालो, गॅजेटेड ऑफिसर. बरोबर, आणि मग माझी मुंबईला नेमणूक झाली. आणि मुंबईपासून मग मी तुम्ही मुंबईला नेमणूक करू नका म्हणून याच्यासाठी हो मी सांगायला गेलो होतो की माका काय, मी त्या डायरेक्टरला सांगितलं सर मुंबईत कोण नाही हो माझं, आणि मला भीती वाटते मुंबईची. कसली भीती वाटते तुला? तर म्हटलं मला ट्रेनची भीती वाटते, लिफ्टची भीती वाटते. खरं फॅक्ट होती. आणि मी तुम्हाला सांगतो त्यांनी काय ऐकलं नाही. ते म्हणाले तुला इथे मागून घेण्यात आलेलं आहे, तर मी काय परत सांगणार नाही डायरेक्टर जनरलना, तू इथे यायचं सुरू करतो, होणार ते व्यवस्थित वगैरे. MD गायकवाड नावाचे स्टेशन डायरेक्टर होते आणि मला तिथे जावं लागलं. फॅमिली होती, एका चाळीमध्ये राहायचो घाटकोपरला आम्ही वगैरे वगैरे. आणि मग तिथून सुरुवात झाली. सुरुवातीला मी अशा ट्रेन सोडून द्यायचो आणि मिटिंगला उशीर व्हायचा मला, कारण मागची ट्रेन, पुढची ट्रेन जरा मोकळी असतेली त्याच्यात शिरतं, ती भरलेली, त्याच्या पुढची येतली मोकळी खेळचे. असे 7-8 ट्रेन गेले, लोकच आपोआप तुम्हाला ढकलतात वगैरे. असा मी गती मिळाली मुंबईत मला. आणि मी मग खूप मी दमणला काम केलं, सांगली स्टेशनला काम केलं, विविध भारतीवर काम केलं. अशी जवळजवळ देसाई माझी 36.5 वर्ष आकाशवाणीच्या सेवेमध्ये देवाच्या कृपेने आणि श्रोत्यांच्या प्रेमाने चांगली गेली. अगदी, म्हणून मी मुद्दामून हा किस्सा घेतला सर. म्हणजे खऱ्या अर्थाने साहित्य रत्न हे तर आहेत, पण आजची युवा पिढी सुद्धा हे सगळं साहित्य बघत असताना आपल्या कोकणातील एका युवकाचा हा प्रवास, कारण तुम्ही इथनं मुंबईला गेला, मुंबई वासी झाला, त्याच्यानंतर तुमच्यासाठी जागतिक पातळीवर खुले झालेले दरवाजे, नॅशनल पातळीवर खुले झालेले दरवाजे, आणि आजचे डॉक्टर महेश केळुस्कर, म्हणजे महेश केळुस्करांची ही सुरुवात जे बीज होतं, आणि आजचे डॉक्टर महेश केळुस्कर हे आमच्यासाठी सुद्धा प्रेरणास्थान आहेत. आणि तेच कुठेतरी आमच्या दर्शकांना कळावं म्हणून मी मुद्दाम हा वेगळा प्रश्न. मला नेहमी असं वाटतं ना की आपण आमची काय सगळ्यांची जशी सर्वसामान्य परिस्थिती तशी त्या परिस्थितीतून आम्ही मार्ग, पण संधी मिळाली ना की सोडायचं नाही, हिंमत हरायची नाही, घाबरायचं नाही, जायचं आणि भिडायचं.
हे आम्हाला तिथे मी तुम्हाला सांगितलं ना, मला काय कामाची कुठल्याही लाज वाटली नाही कधी आयुष्यात, अजूनही वाटत नाही मला. तुम्ही कुठलंही काम, ते आपलं काम जे आहे ते तुमच्याकडे प्रामाणिकपणा पाहिजे आणि शिस्त पाहिजे आणि चोख, तुमचं अंतरंग स्वच्छ पाहिजे, त्या कामाचा हेतू चांगला पाहिजे. असं मी कामं करत गेलो आणि तुम्ही जर काम करत गेला तर त्याचं फळ तुम्हाला मिळतं, चांगलं फळ मिळतं. आणि मी कुठल्याही वाईट ह्याला असे खूप मोह असतात. मुंबईसारखी तर मायानगरी होती. अरे मला काय काय तुम्हाला सांगितलं किस्से तर मग वेगळाच विषय होईल. पण मी म्हटलं ठीक आहे, तुमचं तुमच्याकडे, मला नको हे, मला फक्त माझं काम आणि जे काय आहे तेवढंच पाहिजे, आपलं ध्येय ठरलेलं बस. अगदी सर, पुन्हा एकदा आपण साहित्याकडे येतोय. आपल्या सगळ्या साहित्य लेखनामध्ये कोकणातील जी खरी लोककला आहे, दशावतार, चित्रकथी, त्यानंतर ललित, या लोककलांचे प्रयोग पाहून तुम्ही अनेक संशोधन प्रबंध त्याच्यावर लिहिलेला आहात. आणि 1995 साली मुंबई विद्यापीठाची PhD सुद्धा तुम्ही पूर्ण केली आणि त्या प्रबंधाला अनेक पुरस्कार मिळाले. म्हणजे हा विषय तुम्ही निवडलेला तो सुद्धा पुन्हा कोकणशी निगडीत आणि कोकणचा खऱ्या अर्थाने ह्या लोककला. आणि हे संशोधन करत असताना तुम्हाला कसे अनुभव आले? कारण पूर्णपणे सगळ्या प्रबंधामध्ये हे आपण प्रबंध लिहित असताना त्याचा अगदी सूक्ष्म अभ्यास तुम्ही केलेला होता. आणि पुन्हा कोकण, कारण हे सगळं कोकणातीलच वैभवचित्र आहे. काय अनुभव सांगा? माझे वडील होते ना, त्यांना नाटकांची खूप आवड होती. म्हणजे मला लहान अगदी फरफटत घेऊन जायचे. ते पायाला हे नाही ना, पायतणं नाहीत पाया, बरोबर, ते ह्याचे वाफ्यामध्ये जे भाताचे हे असतात दांडे आणि कापलेल्या, त्याचे ते हे टोचायचे. पण मला ते न्यायचे. दशावतारी नाटकं असायची जत्रेमध्ये. ते नाटक सुरू व्हायचं पालखी झाल्यावर रात्री 12च्या दरम्यान आणि सकाळी 5ला संपायचं. मग 5ला संपल्यावर नंतर परत घरी, बरोबर. तर ती अशी खूप नाटकं मी, तर दशावतार माझ्यामध्ये म्हणजे खूप लहानपणीमध्येच ठसलेला होता. आणि पुढे मग इकडे पिंगुळीला चित्रकथी बघितली, इकडे आमच्या कोचऱ्याच्या ठिकाणी आणि आमच्या केळूस गावामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये ललित वगैरे. पुढे मोठा झाल्यावर वगैरे माझ्या असं लक्षात आलं की ह्याच्यावर ना आपल्या मालवणी लोककलांवर कोणी फारसं अकॅडमिक काम केलेलं नाही बरं का. तर मला ज्यावेळी आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुरेश जोशी म्हणून होते, तर मी MA केलं नोकरीत असताना, पोपटे जोगळेकर कॉलेजला असताना तिथे नोकरीत म्हणजे आकाशवाणीत होतो आणि बाहेरून मी MA केलं. आणि सर मला म्हणाले काहीतरी पुढचं पण बघ ना वगैरे. तर मी ते काम सुरू केलं आणि 6 वर्ष मी हे काम केलं एकंदर. मुंबईला जाऊन प्रबंध लिहिला, पण त्याचं जे पूर्वतयारी आहे म्हणजे गावोगावी जाऊन प्रयोग रेकॉर्ड करणं, मग त्याची रेकॉर्ड करून त्याची संहिता उतरवणं आणि मग ती सगळे संदर्भ गोळा करून त्याच्यावर सरांच्या मार्गदर्शनाने पुढचं लिहिणं, एक एक प्रकरण वगैरे, हे नंतर केलं. पण त्या काळामध्ये मला कणकवलीचं हे जे वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान, तर माझे मित्र उदय पंडित त्याचे कार्याध्यक्ष होते. तर त्यावेळी माझ्याकडे स्वतःचा रेकॉर्डर नव्हता. मी आकाशवाणीच्या रेकॉर्डरवरून मिळालं तर रेकॉर्ड करायचो वगैरे, कॅसेट्सचा जमाना होता. तर म्हणाले तुला काय अडचण आहे? तर म्हटलं मी माझ्याकडे, अरे त्यावेळी पगार वगैरे कमी होते हो, म्हटलं बघूया आमका काय मिळालं. त्यांनी नकळत माझ्या कधी 15,000 रुपये मंजूर केले आणि ते मला पहिलं ह्या प्रतिष्ठानने मला मदत केली आर्थिक, आणि रेकॉर्डर मी घेतला त्यातून. आणि मग बाकीचं काही अलाइड सगळी हे होती ते घेतलं आणि मी काम सुरू केलं. माझा प्रबंध मी बॅरिस्टर नाथ पै यांच्या पवित्र स्मृतीस अर्पण केलेला आहे. आणि माझी नंतर ही पुस्तकं निघाली, दशावतार, चित्रकथी, ललित, खूप नंतर निघाली, अलीकडे निघाली. पण 95 साली मला जी ही PhD मिळाली, तर त्याच्यातला दशावताराचं काम करत असताना तुम्हाला एकच अनुभव सांगतो की मी एकदा, हे आपले बाबी कलिंगण म्हणून होते नेरूरला, बरोबर, हां, त्यांचं दशावतारी मंडळ होतं. तर मी आकाशवाणीच्या कामाला एकदा आलेला असताना म्हटलं त्यांच्या घरी आपण प्रयोग रेकॉर्ड करूया, म्हणजे आपल्याला रेडिओचं पण काम होईल आणि मला पण हे मिळेल बरं का. तर मी गेलो रात्री आणि पाऊस पडत होता. तर त्यांचं घर आत, रस्त्यापासून आत होतं 2 किलोमीटर.
बाबी रात्री तुम्हाला सांगतो, बाबी कलिंगण रात्री 11:30 वाजता कंदील घेऊन उभे होते वाटेवर. आम्ही उतरलो, आम्ही गेलो आणि हातपाय धुतले आणि मी बघतोय ना तर त्यांच्या दरवाजाच्या एकदम म्हणजे पहिल्या दर्शनी आपण गणपती, लक्ष्मी किंवा देवाची हे लावतो ना फोटो, त्यांच्या घराच्या चौकटीवर, दरवाजाच्या चौकटीवर बॅरिस्टर नाथ पै यांचा फोटो होता. तर मी बाबींना विचारलं, बाबी रेकॉर्डिंग नंतर माका पहिल्यांदा असं सांगा, होतो आम्ही लावतो गणपती नाही तर लक्ष्मी नाही तर काय, तुमच्या ह्याच्यावरती हो असं दर्शनीच नाथपैंचो फोटो कसो काय? तर बाबीने दिलेलं उत्तर बघा, अहो ह्योच आमचो गणपती, आमचो दशावतार ह्यांच्यामुळे पुढे इलो, ह्यांच्यानी संसदेत पहिल्यांदा दशावताराचा आवाज उठवल्यानी, दशावतारी हे स्पर्धा बिर्धा सुरू झाले या नंतरचा सगळा, यांच्यानी आमचं दशावतार जगवल्याने, नाही तर दशावतारी केव्हाच मेललेले, असं बाबींचे उद्गार होते. माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी उघडलं आणि मी म्हटलं ह्या माणसाने खरोखर काय ह्यांच्या मनात कृतज्ञता आहे आणि ही खरीच गोष्ट. आणि बॅरिस्टर नाथ पैंनी हे सगळं दशावतार पुढे नंतर खूप लोकांनी काम केलं त्याच्यावर वगैरे, प्रबंध वगैरे ठीक आहे, अकॅडमिक लेवलवर आम्ही काम केलं, पण खरे त्याचे जे त्याला पायोनियर म्हणतो आपण, तर ते राष्ट्रीय स्तरावर नेण्याला कारणीभूत एकच माणूस म्हणजे ते बॅरिस्टर नाथ पै. आणि म्हणून मी माझं संशोधन सगळं आणि पुस्तकं पण बॅरिस्टर नाथ पै यांच्या स्मृतीस अर्पण केलेली आहे. नक्की नक्की. खऱ्या अर्थाने कोकणची ही लोककला अगदी देशपातळीवर घेऊन प्रश्नच नाही. आणि त्याची जाणीव तुम्ही जसं सांगितलात बाबी कलिंगण साहेबांनी जी ठेवली, आजच्या पिढीला खऱ्या अर्थाने हे एक सुद्धा एक मोठं उदाहरण आहे की ती जाणीव आणि ते हे कृतज्ञ असलं पाहिजे. बिलकुल. अगदी. शेवटी पुन्हा एकदा मालवणी. होय महाराजा या तुमच्या ललित लेख संग्रहात सुद्धा अनेक लेख मालवणीमध्ये आहेत आणि तुम्ही मालवणी गद्य लेखन सगळं आतापर्यंत करता. बिलकुल. मालवणी बोली त्यासाठी तुम्हाला सक्षम वाटते का? हे सगळं गद्य लेखन करत असताना मालवणीतनं गद्य लेखन करणं हे दर्शकांना भावतं. आजच्या संपूर्ण मराठी वलयामध्ये सुद्धा मालवणीची जी एक क्रेज आहे ती गद्य लेखनामध्ये कशी आपण उतरू शकतो? बरं का देसाई, मराठीच्या जवळजवळ मी अभ्यास केला बोलींवरती सुद्धा 68 बोली आहेत मराठीच्या. त्यातली मालवणी जी बोली आहे ना ती खूप ताकदवान बोली आहे. म्हणजे आपली आहे म्हणून नव्हे, बरोबर, कुणीही सांगावं. मालवणीमध्ये लोकांचं काय समज आहे की मालवणीमध्ये फक्त नाटका करूची किंवा फक्त एकांकिका करूचे किंवा ह्या करूचा, कविता लिहूचे, असं नाही. मालवणीमध्ये तुम्ही कथा लिहू शकता, कादंबऱ्या लिहू, आता लिहितायत लोक, बरं का, बालसाहित्य, बरं का, हे सगळं मालवणीमध्ये येतं आहे आता. दादा मडकईकरांची, हो, दादा मडकईकर तर माझे समकालीन. काल परवाच आपण ती अगदी सोशल प्लॅटफॉर्मवर सुद्धा त्यांची ती कविता ऐकतो. हो, खूप आहे तो. मालवणी खूप गाणी, माझं मालवणी अभिमान गीत पण खूप गाजलंय वगैरे वगैरे. पण ह्याच्यामध्ये गाराणं आहे एक, बरं का. आता गाराणं तुम्ही सांगतो हे इतकं फेमस झालं, हे पुस्तकात छापलं मी, बरं का. आणि त्याच्यामध्ये काय माहिती आहे, म्हणजे गाराणं घेतलं पण त्याच्यात मालवणी मुलखाचं हे वैशिष्ट्य हे मिक्स केलं, बरोबर. त्याच्यामुळे ते गाजलं. लिंगा जैना ब्राह्मणा गांगोबा महाराजा स्वामी समर्था 5 पुरी 12 आकारा, आज धर्तरीचो देव भूमीचो आकारिनी 84चो अधिकारी स्वामी लोन. ह्यो जो काय आमचो कोकणी मुलूक हरियागार फलाफळांनी शेती भातीन माणिक मोत्यांनी राखलं, शेराक 1.25 शेर दिलंस, 5चे 25 केलंस, तशीच राठी पुढे चालू ठेवून सेवा चाकरी करून घी महाराजा. वय महाराजा, असं त्याची सुरुवात होते. गारणं मोठं असं 15-20 मिनिटाचं गारणं आहे. आणि शेवट त्याचा असा केलाय, अष्टकोटी भूतांच्या भूपाळा स्वयंभू विरामाना दयाळा, 84च्या चाळ्या भगवंताच्या कृपाळा, काळाबाद प्रमाणे तुझ्या बालगोपाळाने केलेली सेवाचक्री मान्य करून घे. आणि त्यांच्या मालवणी मुलकाक, त्यांच्या सोयऱ्या दायऱ्यांच्या मुंबईतनी मराठी माणसांच्या महाराष्ट्रात येस दी बरकत दी, सुखा समाधानात ठेव आणि अक्षर दीपावली आनंदाची करून घे. सगळ्या लेकरांवर चांगले संस्कार कर रे महाराजा, आणि या कोकणचा चॅनेलला काही बरकत देऊन दे महाराजा. होय महाराजा. क्या बात आहे, क्या बात आहे.
नक्कीच हे असं मालवणीची ताकद आहे. तर तुमच्या या संपूर्ण लिखाणामध्ये जर बघितलं तर मालवणी आहेत, पण तो मालवणी बाणा शब्दातून म्हणजे व्यक्त तो लिखित करणं तर आहेत, पण मांडणं ही सुद्धा एक कला आहे आणि तो भारदस्तपणा तुम्ही प्रत्येक वेळी तो दाखवून दिलाय आणि तो या संपूर्ण याच्यामध्ये दिसतोय. म्हणजे गाराणं आज बघितलं तर या गाराण्यामध्ये मालवण किंवा आपल्या कोकणातील प्रत्येक चित्र आपण उभं करू शकतो आणि ती ताकद तुम्ही या ठिकाणी. आणि मी काय माहितीये कसं येतं, म्हणून मी नेहमी सांगतो की तुम्ही ऐकताना सजगपणे ऐका, वाचताना सजगपणे वाचा, बरं का, बोलताना सावधपणे बोला, हां, आणि बिंदास बोला. पण तुम्ही दुसऱ्याचं ही अशी शेकडो गाराणी मी ऐकलेली आहे, तो प्रत्यक्ष मी असा खुळो असताना असं हा करून बघित राहता, अशी मी 15-15, 20-20 मिनिटांची गाराणी ऐकलेली आहेत. आमच्या फोंड्याघाटचे सोमादाजी गावकर ते 20 मिनिटं गारणं घालायचे, बरं का. आणि काय आम्ही दाजीनू गारणं घालाव, हे गारण्याची वेळ असा वगीच गारणं माका जरा माका ऐकायचा असा असे दाजी घालायचे, बरं. ऐकलात काय असा उंच धिप्पाड आणि असं गारणं एकदा सुरू केलं ना न बघता, आता मी वाचलंय त्यांचा काय मुखोद्गत, हे सगळं ऐकलेलं कानात आहे अजून आणि ते आपण परफॉर्म करतो, एवढंच त्याच्यामध्ये. तुम्ही जो बोललात तोच मुद्दा, अगदी सजग असणं आणि ते आपल्याकडे साठवून ठेवणं ते सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते तुमच्या संपूर्ण या साहित्य लेखनामध्ये दिसतंय. होय महाराजा मधलं मालवणी मुलकांसाठी तुम्ही घातलं तुम्हाला ते अगदी खूप लोकांना आवडलंय आणि ते वर्तमान काळाशी जोडून तर घेतलंय तुम्ही, त्याची एक झलक तर दाखवलात. होय, अशाच प्रकारे आणि काय आमच्या दर्शकांना तुम्ही निश्चित एखादी मेजवानी देऊ शकता, कारण निश्चित आपली मुलाखत अगदी उद्दिंगत होत चालली, तरी सुद्धा हा जो प्रवास आहे, कारण आपण ज्या पद्धतीने या मातीशी आपलं जे नातं घट्ट केलेलं आहे, मला वाटतं या मालवणी मुलकाशीच नाही तर इथल्या मालवण आणि कोकणच्या लोकांना आवडलंच, पण या कोकणातील जे लाखो आपले चाकरमानी आहेत, जे मुंबईसारख्या प्रांतात राहतात, अगदी देश विदेशात राहतात, त्यांना तुमचा जो हा मालवणशी असलेला टच या माध्यमातून नक्की भावेल. त्यामुळे नक्कीच आवडेल. सुरुवात कवितेपासून झाली, तुम्हाला सांगितलं मी. नंतर मी साहित्याचे वेगवेगळे प्रकार लिहिले, बरं का. पारितोषिक वगैरे, ते पुरस्कार वगैरे, पुरस्कारासाठी कोण लिहित नाही, म्हणजे मी तरी लिहिलेलं नाही, बरं का. मिळतात तर घ्यायचे आपण आनंदाने, दिलेला नाकारायचा नाही, बरोबर, अगदी की नाही बाबा, दिला आनंद, तुम्ही भले आम्ही भले. पण त्याच्यासाठी म्हणून जर तुम्ही काम करायला सुरुवात केली आणि तसं करत राहिलात तर तुमच्या हाती फारसं पडत नाही, कारण लिहिणाऱ्या प्रत्येक शब्दाला अर्थ पाहिजे, बरोबर. तर माझ्या कवितेने झालेली सुरुवात त्यावेळी मोर नावाचा कविता संग्रह 1986 साली निघाला आणि परवाच 9 जूनला जहर माया नावाचा माझा जो संग्रह आहे तो 11वा कविता संग्रह आहे. आणि मी माझ्या कवितेमध्ये सगळं आलं, आपोआप आलं, म्हणजे असं काय मुद्दाम आपण, म्हणजे निसर्ग आला, प्रेम आलं, हां, मालवणी लोकजीवन आलं, त्याच्यानंतर राजकीय कविता आली, भाष्य कविता आली, विडंबना आली, काय सगळे कवितेमध्ये जो अनुभव येतो आपल्याला नैसर्गिकपणे तो आपण व्यक्त करतो, बरं का. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला मी सुरुवातीला एक जे मोती तळ्याचा उल्लेख केला ना, ती मोर नावाच्या पहिल्या कविता संग्रहामध्ये तिळफुलांच्या शेतात नावाची कविता आहे, ती आपल्या दर्शकांसाठी मी सादर करतो. आणि मग शेवटी आपण या संवादाचा जो निरोपाचा भाग आहे तो झिंझनाटने आपण करूया, कारण ती गाजलेली कविता आहे. तर तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, म्हणजे कुठलं चित्र कधी उमटेल सांगता येत नाही. म्हणजे एक 9वी 10वीत असताना ते तळं आणि ते सगळं धुकं हे मनावर कुठेतरी उमटलेलं होतं. कविता खूप पुढे तेव्हा तरी आली ती, पण ते कधी होतं काय माहीत नसतं, त्याची प्रोसेस आपल्याला सांगता येत नाही. तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, हल्ली रोज सायंकाळी पक्षी अनोळखी गाणी गातात. तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, हल्ली रोज सायंकाळी पक्षी अनोळखी गाणी गातात. ही मुलगी म्हणते, तरुण मुलगी, मी नातांना झाडांनी पाहू नये म्हणून काल मी धुक्याच्या वाटेने तळ्यावर गेले. बघा काय नाजूक तरल, आणि ते खरंच तरल होती सावंतवाडी आणि ते तळं बिळं.
मी नातांना झाडांनी पाहू नये म्हणून काल मी धुक्याच्या वाटेने तळ्यावर गेले, उतरले पाण्यात, मध्येच लक्षात आले थेंबा थेंबात तुझे गहिरे लबाड डोळे हळूवार मिसळलेले. तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, तेव्हापासून साखर झोपेत माझे रातांबी ओठ उगाचच हुरहुळतात. आता रातांबी ही जी प्रतिमा आली ती खास मालवणी आहे. म्हणजे ही कविता मालवणी मुलखात जन्मली आहे हे एका शब्दावरून कळतं बरं का. आता मराठी साहित्यामध्ये कवितांमध्ये जास्वंदी ओठ, डाळिंबी ओठ हजारो वेळा आलेले आहेत. रातांबी ओठ पहिल्यांदा मी आणला, माझ्यानंतर अजून कोणी आणलेलं नाही. तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, तेव्हापासून साखर झोपेत माझे रातांबी ओठ उगाचच हुरहुळतात. काल रेशमी तोरण विंटांना कशी कोण जाणे, रंग विसरून गेले, आठवले तुझे स्पर्श पिवळ्या रेशमी तिळफुलातले, आणि माझे पंचप्राण सुगंधी तोरण झाले. तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, तिळफुलांच्या शेतात तू हात घेतलेस हातात, पावसाळा दूर आहे अजून, पण मोर नाचू लागले तेव्हापासून माझ्या हिरव्या रानात, मोर नाचू लागले तेव्हापासून माझ्या हिरव्या रानात. वा वा, खूप अगदी तोड नाही या सगळ्या तुमच्या रचनेला. आणि त्यामुळे ज्या मालवणी संपूर्ण बाणा आणि इथलं जे संपूर्ण जीवनमान आहे इथलं सगळं ते पुन्हा पुन्हा इथला निसर्ग, इथलं सांस्कृतिक सगळं हे ते असं लगडून येतं. तुमच्यासोबत संवाद करणं म्हणजे ही कालमर्यादा असू शकत नाही, कारण खूप असं काही आहे. खूप बोलताय. तरी पण मी पुन्हा एकदा आज आपण ज्यावेळी साहित्य चळवळ कोकणात सुरू झाली, म्हणजे अगदी 80च्या दशकामध्ये तुम्ही जे सांगितलं, तेव्हापासूनचा आतापर्यंतचा 50 वर्षाचा प्रवास, आणि तुम्हाला म्हणजे त्यावेळेचे साहित्यातील अगदी जे माणिक मोती आपण म्हणतोय अशा प्रकारचे स्वामीकार रणजित देसाई, त्यानंतर बोरकर साहेब कविश्रेष्ठ, या सगळ्यांना तुम्ही ऐकलं, अगदी जवळून ऐकलं. मला नक्की आवडेल ते आमच्या दर्शकांना तुम्ही जर किस्से सांगितले, मलाही अगदी त्या अगदी मी सांगतो. मला हे कोजागिरी कवी संमेलनाला आमचे वसंत सावंत सर महाराष्ट्रातल्या एका मोठ्या कवीला बोलवायचे बरोबर दरवर्षी, आणि मी अगदी आतल्या ह्याच्यात असल्यामुळे मला ते सगळं म्हणजे संमेलन तर ऐकायला मिळायचंच लोकांना, पण संमेलनाच्या आधीच्या गप्पा, नंतरच्या गप्पा, त्यांच्याबरोबरचा सहवास, हे सगळं मी साठवत गेलो. आणि कोण कोण लोक हे भेटलेत म्हणजे अगदी त्या काळात विठ्ठल मंदिरामध्ये विंदा करंदीकर, पाडगावकर आणि वसंत बापट यांचा कार्यक्रम झाला होता काव्यदर्शनचा. हां, त्यावेळी मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होतो बरं का. विठ्ठल मंदिरात झाला होता कार्यक्रम. तर मग त्यांचा गप्पा आपण ऐकत राहायचं, आपण बोलायचं नाही काय. हां, उगाचच आपण एक, पण जे बोलायचं ना ते असं एक एक थेंब इथे साठवत राहायचं बरं का, कारण ते व्हॅल्युएबल होतं. आणि मला ते असं ऐकतं मिळत होतं. मला त्यासाठी मुंबईला वगैरे जावं लागत नव्हतं किंवा शक्य नव्हतं त्यावेळी. पण ते सावंतवाडीत आमच्या सरांमुळे विठ्ठल वाघ, दया पवार, आनंद यादव, रामदास फुटाणे, कितीतरी, नारायण सुर्वे, असे सगळे मोठमोठे कवी, साहित्यिक, हां, असे सगळे मी त्यावेळी ऐकले. हां, आणि त्यांच्याबरोबर ज्यावेळी संधी मिळाली त्यावेळी काही प्रश्न विचारले, त्यांनी अगदी प्रेमाने ते समजावून सांगितलं. कोणीतरी पुढचं जी वाटचाल असते ना ती अशी तुमची अधांतरी होत नाही. चांगले लोक भेटावे लागतात आयुष्यात, मोठे लोक, आणि तुम्हाला पण त्याची जाणीव पाहिजे की ही वाट आहे आणि ह्या वाटेवर जे जे मिळेल तर आपण वेचत जायचं बरं का. आणि बाकीबाब बोरकर तर रणजित देसाई कुडाळेश्वर मंदिर आहे कुडाळला, तर तिथे त्यांचा कार्यक्रम होता. मी बसलो होतो ऑडियन्समध्ये. तर मला ते कार्यक्रम सुरू झाला त्यांचा, आणि मध्येच ते म्हणाले, अरे त्यांना माहिती होतं ही बाळगोनी मालग्याची कीर्ती त्यांनी ऐकली होती देसाई, रणजित देसाईंनी. तर माधवीताई पण होत्या त्या कार्यक्रमाला. त्यांचा सत्कार बित्कार झाला आणि प्रास्ताविक वगैरे झालं. म्हणून भाषण म्हणाले मी नंतर करतो, पण त्याच्या आधी इथे एक महेश केळुसकर म्हणून कोणतरी आहे का तुमच्याकडे? तर मी सर म्हणाले हा काय बसलाय समोर. मी आपलं बसलो. मला म्हटलं काय माझं नाव अचानक, ये
मला बोलावलं. ते पण रणजित देसाई म्हणजे काय तेवढा दरारा आणि आवाज. अरे तुझी ती माळगोनी मालग्या मी कविता त्याच्याबद्दल खूप ऐकलंय, ती आता म्हणून दाखव. इथे पाठ आहे का तुझी? माझी पाठ होती बरं का. माझे फार कमी आहेत हा पाठ, म्हणजे मला लोकांनी सांगितलं ही म्हणा ती म्हणा, तर मला काय सांगता येणार नाही. माझ्या फार थोड्या कविता पाठ आहेत. तर मी माझा हात थरथरतोय आणि रणजित देसाई समोर, आणि समोर ही गर्दी लोकांची ऐकायला आलेले रणजित देसाईंना, आणि मध्येच माझं काहीतरी आहे. तर म्हटलं नाही बाबा, म्हणतो मी सांगतोय तुला वगैरे. आणि सरांनी पण आदेश दिला, वसंत सावंतांनी, म्हण रे सांगतायत म्हणून तुला. त्यांना पण आबा म्हणायचे, ते एवढं सांगतायत तर म्हण ना. आणि मी ती कविता तिथे म्हटली, आणि मला त्यांनी खूप असं पेट केलं, म्हणजे कौतुकोद्गार आणि शाबासकी दिली आणि वगैरे. त्यांनी पण सर्वोच्च पुरस्कार त्यावेळी. हो, अरे काय, कोण आम्हाला, आमचं नाव नव्हतं, गाव नव्हतं, कोण कोणाला विचारतंय. ते तिकडे सावंतवाडीला बोरकर, इकडे रणजित देसाई, ही मोठमोठे लोक नंतर वगैरे बरं का. नंतर मग तुकाराम आज असता तर नावाची कविता मी वाचली होती. पाडगावकरांचं अध्यक्षस्थान होतं त्यावेळी त्या कोजागिरी कवी संमेलनात. त्याच्यामध्ये मोठमोठ्या कवींची खिल्ली उडवलेली आहे, पाडगावकरांची पण बरं का. तर पाडगावकरांनी त्या कवितेला पहिलं बक्षीस दिलं त्यावेळी. तुकारामाची गाथा माझ्याकडे आहे अजून ती बरं का. त्या कोजागिरी कवी संमेलनात रमेश तेंडुलकर आणि पाडगावकर होते. असे मोठमोठे लोक तुम्हाला आयुष्यात भेटणं ही खरोखर सांगतो दैवी काही योजना असल्याशिवाय असं मला वाटतं. म्हणजे मला मुद्दामून इथे यायचं आहे की कोकण खरं ही रत्नांची खाण आहे, आणि या कोकणाशी हे सगळे जे महाराष्ट्राला लाभलेली ही थोर साहित्य परंपरा आणि ही साहित्य खरं रत्न, ही रत्न त्या पूर्ण साहित्यातली. कोकणची रत्न तर आहेत, पण ही सगळी महाराष्ट्रातील रत्न, देशातील रत्न कोकणात येऊन हे सगळं कवी संमेलन वगैरे त्यावेळीची ऐकायची, सादर करायची. आपण आठवणी कशा. बिलकुल. आणि नाही, आणि नुसतं काय आहे, माणसं भेटली ती निघून जायची. आपल्याला स्वतःला वाटलं पाहिजे की आपल्या जिल्ह्यात कोण आहेत मोठमोठे लोक. त्यांना जाऊन मी भेटायचो, बोलायचो, मला आवड होती बरं का. मी देवगडला जायचो, डॉक्टर भावा आठवलेंना भेटायचो, श्रीपाद काळे, केवढे त्या काळामध्ये लोकप्रिय कथाकार बरं का. समीक्षकांना आता ते काही म्हणू दे समीक्षक, पण आमच्या दृष्टीने ते आमच्या जिल्ह्यातले मोठे कथाकार होते बरोबर. त्यांना जाऊन भेटायचं. लुई फर्नांडिस होते मालवणला बरं का. तर त्यांना जाऊन भेटायचो मी, आणि त्यांची प्रत्येक दिवाळी अंकात कथा असायची वगैरे. असे लोक होते त्या काळात आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा. आजही मी नेहमी ही तरुण मुलं जी लिहित आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, तर काय माहिती आहे की मराठी साहित्यामध्ये खूप काही घडतं आहे आज पण, आणि पुढे घडणार आहे. तेव्हा ह्या सगळ्या मंडळींनी आपापलं लिहून, आपापलं पुढे आणून, एकमेकांना सहकार्य करून असं ते एकमेकांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे प्रेमाने बरं का. ह्यो मोठो काय, मी मोठो काय, तो मोठो, याच्यात पडून उपयोग नाही. साहित्यिकांना पण असं हे असतं, तो काय मोठो सांगता, माझा कार्यक्रम. अरे ते पण ऐकणं ना, श्रवण करणं हे सुद्धा एक साधन आहे साहित्यामध्ये. नुसतंच आपला ऐका. काय कवी असतात ते आपली कविता झाली की पळून जातात बरं का. आणि दुसऱ्याचं पण ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे खूप. अरे आम्ही काय म्हणजे कॉलेजची लायब्ररी तर सगळी वाचून, म्हणजे लायब्ररीत मी कामच करायचो बरं का. कॉलेजच्या लायब्ररीत पार्ट टाईम काम करायचो. आणि श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी, कामगार कल्याणचं एक हे होतं केंद्र, तिथे त्यांची लायब्ररी होती, तिथे जाऊन वाचायचं बरं का. आमच्या फोंड्याला तर हायस्कूलची आमची लायब्ररी होती, ती केव्हाच त्यातली पुस्तकं थोडी होती, ती केव्हाच वाचून काढली होती शाळेच्या वयामध्ये वगैरे. पुढे सुद्धा रत्नागिरीचं नगर वाचन मंदिर वगैरे. आजही मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयात जाऊन बसतो मी बरं का. वाचन आपलं ना हे पाहिजेच. नुसतंच आपणच काय म्हणतो ते शाणे आहोत जगात असं नसतं. वाचल्याशिवाय शेवटी पर्याय नाही. आणि कळतं तुम्हाला, जग कळतं. तुमच्यापेक्षा काय लिहिलं जातंय मोठं जगामध्ये ते पण कळतं. तुम्ही अगदी महत्त्वाचा संदेश दिलात. खरं म्हणजे मी तुम्हाला तो विचारणार होतो की या कोकणातील जे नव साहित्यिक आहेत किंवा तर तो तुम्ही संदेश या माध्यमातून दिलात. बरोबर. निश्चित अत्यंत गरजेचं आहे. आपण ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे, आणि आपण आहे त्यामध्ये कायम अगदी विद्यार्थीच राहिलं पाहिजे, तरच ते अगदी निरंतर ही आपली अगदी जमिनीवर पाहिजे.
एकदम हवेत उडान उपयोग नाही. हा, विमानतळ जरी झालो असलो चिपीचो तरी एकदम विमानात बसून पहिल्यांदा हळूहळू सायकल बिकल चालव शिका आणि मग विमान उडवा. समजलं की नाही. तर त्यामुळे आणि लोकांना भेटलं पाहिजे, एकमेकांना भेटलं पाहिजे. भेटणं फार महत्वाचं, संवाद केला पाहिजे. संवाद फार महत्वाची हे करतो. अतिशय छान सर तुमच्याशी गप्पा मारताना वाटतंय. आता सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे येतो. आपण या क्षेत्रामध्ये तर आता पूर्ण हयात याच्यामध्ये केलेली आहेत. कोकणात या निमित्ताने तुमचा साहित्य प्रवास अजूनही उलगडला जाणारच आहे. विशेष 46 वर्ष या कोकणामध्ये तुम्ही योगदान दिलं, ते सगळं उलगडलं जाणार. आम्ही सुद्धा या निमित्ताने पुन्हा एकदा पुढच्या टप्प्यात तुमच्याशी त्यावर संवाद साधू. पण सगळ्यात महत्त्वाचं, कारण आपण एक साहित्यिक म्हणून नेहमी ज्या ज्या ठिकाणी साहित्यिक कार्यक्रमांना या ठिकाणी सामोरे जाता, आत्ताच मुंबईमध्ये सुद्धा तुमची 4 पुस्तकं जस्ट प्रकाशित झालीत. मात्र ह्या सगळ्या लेखनामध्ये तुम्ही जे वारंवार सांगताय की माझं जे मूळ आहेत, साहित्याची जी मुळं आहेत मालवणी मुलखात, ती मालवणी मुलखात आहेत. हे विधान तुमचं आजच नाही तर नेहमी, त्याच्यावर तुम्ही ठाम आहात आणि ते वारंवार तुम्ही विधान करत असतात. त्याबद्दल जरा सविस्तर आपण सांगितलं त्याबद्दल सांगतो आणि मग झिंझिनाटने आपण नक्कीच आपण समारोप करूया. संपूर्ण पुन्हा एकदा तुमच्या दर्शकांचे, तुमचे सर्वांचे सगळ्यांचे आभार. आणि नवीन जे लेखक कवी आहेत आपल्या जिल्ह्यातले, त्या सगळ्यांना मनापासून, अगदी मनापासून शुभेच्छा. आणि हे मालवणी मुलखातले संस्कार सांगतो मी. आत्तापर्यंत ह्या मुलाखतीमध्ये, संवादामध्ये सांगितलंच बरंच, पण आजही मी ज्या ज्यावेळी येतो मुलखामध्ये त्यावेळी मी फिरतो. माझ्या गावात तर फिरतोच, बाकीच्या गावांमध्येही फिरतो आणि नवीन काय चाललेलं आहे त्याचे बदल टिपणं मला आवडतं बरं का. म्हणजे कधी मी मालवणला जाईन, सेवांगणमध्ये तिथे बसेन, त्यांच्याशी बोलेन बरं का. कधी सावंतवाडीला असतो, कधी कुडाळमध्ये, कधी कणकवली, देवगड, सगळं फिरत असतो मी. आणि हे जे बदलतं कोकण आहे, त्या बदलत्या कोकणचा एक संघर्ष पण आहे आणि एक अस्मिता पण आहे आपली. तर कोकणामध्ये काय काय विधायक घडतंय ना, ते पण आलं पाहिजे साहित्यातून, असं मला वाटतं. आणि जो संघर्ष आहे तो पण आला पाहिजे, बिनधास्त आला पाहिजे, कोणाला न घाबरता बरं का. आणि हे सगळं येत असताना आपली मुळं ही आपल्या ह्या मुलखामध्ये आहेत, हे लिहिणाऱ्या माणसाने विसरता कामा नये. तर देवाच्या कृपेने अजून त्याचा विसर मला पडलेला नाही आणि पडणार नाही असं मला वाटतं. शेवटपर्यंत ते येत जाणार. आणि झिंझिनाट ही कविता आहे, हिला म्हणजे आता झाली त्याला 41 वर्ष झाली बरं का. तर त्याचं थोडक्यात सांगतो आणि कविता म्हणतो आणि मग संपूया आपण. की इथे मी आकाशवाणीच्या एका कार्यक्रमाला आलो होतो जीप घेऊन रेकॉर्डिंगला सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तर ते सगळं रेकॉर्डिंग वगैरे केलं. वादळ झालं होतं त्यावेळी आणि ते खूप नुकसान झालं होतं. ते सगळं आम्ही कव्हरेज केलं. कलेक्टर साहेबांची पण मुलाखत घेतली आणि आम्ही रात्री निघालो रत्नागिरीला परत. तर आमच्या जीपमध्ये आमचा तो टेक्निशियन होता महाजन नावाचा. त्या महाजनची सासूरवाड सातरल नावाचं गाव आहे इथे बरं का. इथे कणकवलीच्या पुढे जरा आत रस्ता जातो. तर तो मला म्हणाला की ओ साहेबानू, माझ्या जरा सासूरवाडीक म्हाका जरा जाऊन भेटलं 10 मिनटात तुम्ही म्हाका जर ह्या दिला पुढे आणि पुढे म्हटलं चल. आणि मी ड्रायव्हरला सांगितलं, वाघमारे नावाचा ड्रायव्हर होता आमचा. म्हटलं घे रे याच्या सासूरवाडीत काय तर सासवेक बेटा नेऊन देत. तर आणि गेलो आम्ही आत. रात्रीची वेळ होती. हा महाजन उतरला. याची सासूरवाडी रस्त्यावर नव्हती, त्या कच्च्या रस्त्याच्या आत परत 4 किलोमीटर होतं. अरे बापरे. आम्हाला म्हणाला तिकडे असं. अरे म्हटलं तू काय सांगलं, हैसरच असं म्हणून. हैसर डँगभर मी लगेच येतोय जाऊन, तुम्ही हैसर थांबा 15 मिनिटात येतोय. तो आला 1 तासाने ते सोडा. पण तो म्हणाला जास्त जाऊन इलंय बरं का. आणि तुम्ही येतात नाही आमका म्हटलं खय तुझं सासवे आता जावय सासरू सासवे तुम्ही काय तर बघून घ्या. तो गेला.
आणि गाडीमध्ये मी आणि वागदरे म्हणला आणि काळोख. आणि ते काळोख मला असं, मी म्हटलं ह्या काळोख सगळा म्हणजे शुद्ध काळोख ज्याला म्हणतो ना, प्युअर डार्क एकदम किनाट काळोख म्हणतो आपण मालवणीत. किर्रच्या पुढची डिग्री. किनाट ह्याला ना भाषांतर नाही करू शकत, मालवणीच किनाट काळोख, किनाट असा म्हणतो आपण. तो किनाट काळोख होता. आणि वागदरेला म्हटलं मी, साहेब तुम्ही उतरू नका, तो रत्नागिरीचा, बरोबर, नाव वागदरे. तो म्हणतो काय इथे वाघ बी झडप घालेल तुमच्या. म्हटलं माका खाऊन देत, मला खाऊ देत वागदरे वाघाला. तुला जर बसायचं असेल तू जीपमध्ये बस, पण ते हेडलाईट आधी ऑफ कर. हो असं नको करू म्हण, तू मी सांगतोय ते कर. तू का दरवाजे लावून घे, तू आत बस ना, तुला काय नाही, वाघाने खाल्लं तर मला खाऊ दे, तू बस आत. हेडलाईट ऑफ कर. हेडलाईट ऑफ केले आणि तो काळोख असा संपूर्ण अंगावर घेत मी असा शांत त्या माळरानावर उभा राहिलो, बरं का, कच्च्या रस्त्यावर. आणि कम्प्लीट काळोख, म्हणजे ते जीप दिसे ना मला ते हेडलाईट ऑफ केल्यावर. आणि अशी शांतता होती आणि काहीतरी असे हे शब्द यायला लागले, बरं का, यायला लागले. आणि मग मला कळलं की फक्त काय येतंय ते माहीत नव्हतं, पण ट्रान्स असतो एक, ट्रान्स. बरोबर. तो कवीला कळतो की कवी ट्रान्समध्ये जाताना त्यातली पूर्वावस्था असते जी, तिची चाहूल लागते त्याला. ते घडत असताना त्याला काय माहीत नसतं, बरं का. म्हणजे ग्रेसचं एक वाक्य आहे की कविता जन्मत असताना जन्मदात्री बेहोश असते, बरं का. म्हणजे कवी बेहोश असतो, म्हणजे ती प्रसूतीच्या वेळी काय नंतर बाळ जन्माला आल्यावर आवशिक कळता, पहिलो टॅ केल्यावर वगैरे. तर ती अशी अवस्था होती आणि ती कविता यायला लागली. ती कविता एका सिंगल स्ट्रोकमध्ये, म्हणजे एका झटक्यात म्हणतो ना, तशी आली, बरं का. तिथे काय पेन नव्हतं, कागद नव्हता, पण ती मनामध्ये एकदम रेकॉर्ड झाली माझ्या. हां, आणि ह्याच्यामध्ये आली ती अशी, ते आता मी म्हणतो ना तशीच आली ती, बरं का. नुसते शब्द नाही आले. आता हे म्हणाल तुम्ही कसं आलं, काय आलं, तिथे काय कोण हे नव्हतं, पण कुठेतरी अनेक तुमच्यावर ना इम्प्रेशन्स आणि हे झालेले असतात. त्याचा जन्म कधी होईल हे तुमच्या हातात नसतं. आणि अनेक असे इम्प्रेशन्स असतात, त्याचं कधी ते फुलून येईल हे सांगता येत नाही. ती कविता मी इथे आता सादर करतो. ह्याचे हजारो वेळा तरी मी म्हटली असेल, आणि कुठे कुठे म्हटली मी, जगात सगळं, अगदी सिंगापूर, कुवेट, स्वित्झर्लंडपासून सगळीकडे, बरं का. देशामध्ये सगळीकडे म्हटली, महाराष्ट्रात सगळीकडे म्हटली. आता ह्या कवितेचे ना बोलीभाषांमध्ये अनुवाद करतायत लोक आपणहून वगैरे, आणि मला पाठवत आहेत, बरं का. अचानक परत आता कोल्हापुरी बोली, झाडी बोली, कोकणीमध्ये राधाभावेनी अनुवाद केला. आता रशियन भाषेमध्ये मला अनुवाद मिळाला, समीरा किडबन म्हणून आहेत, त्यांनी केला आहे तो. जर्मनीमध्ये होतो आहे त्याचा अनुवाद. इंग्रजीमध्ये विश्वास पाटीलने अनुवाद केला आहे वगैरे. तर मूळ मालवणी कविता मी पेश करतो. सगळं पुन्हा एकदा धन्यवाद कोकण सातच्या दर्शकांना. पान्नीत भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, पान्नीत भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट. पतेरो साळसाळ पायाबुडी, पतेरो साळसाळ पायाबुडी, फुरसा मारित होता मनात उडी, पतेरो साळसाळ पायाबुडी, फुरसा मारित होता मनात उडी. चलता चलता कुजबुजलस हीच माझ्या घराची जवळची वाट, पान्नीत भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट. काय बोलत होतं नि खय चलत होतं कोणाक माहिती, काय बोलत होतं नि खय चलत होतं कोणाक माहिती. सगळ्या वाटेर निसतो पिकल्या आंब्या फणसांचो घमघमाट, पान्नीत भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट. लांबसून बॅटरी ओक लागली जवळ, आपल्या गावातले इन्व्हेस्टिगेटर जर्नलिझम, शोधपत्रकार, विनापेड म्हणजे ते स्वयंघोषित असतात.
कोणाचा काय चालला काय बरोबर. लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, तू मका खासकन वडलस, लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, तू मका खासकन वडलस, माझा काळी झाडदाड धाडदाड धाडदाड, माझा काळी झाडदाड धाडदाड धाडदाड, तुझा मात्र धाडस भनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिणाट. आणि शेवटी तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली, तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली, तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली, माझ्या कानात अजून तुझ्याच काकणांचो तो पैलो वैलो किनकिनाट, माझ्या कानात अजून तुझ्याच काकणांचो तो पैलो वैलो किनकिनाट, पांगणीत भेटलंस, अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात घेतलंस अकस्मात झालो झिंझिनाट. क्या बात आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या या कोकणचं वैभव आणि या संपूर्ण मालवणी मुलकाचं जे काय निसर्ग सगळं हे आहे चित्र, या झिंझिनाटमधून तुम्ही वेगळ्या एका उंचीवर या सगळ्या गोष्टींना नेतात. आणि अतिशय छान वाटलं सर तुमच्याशी गप्पा मारून. जेवढं बोलावं वर्णन करावं सगळ्या गोष्टी तेवढ्या तोकड्याच आहेत, आणि तुमची मुलाखत एका पार्टमध्ये संपवणं हे सुद्धा मोठं आव्हान होतं. तरी पण अतिशय छान झालं. आणि निश्चित हा जो आपला प्रवास सुरू झालेला आहे तो यापुढेही दर्शकांसोबत आपण जोडूनच ठेवू. पण तुर्तास आपण इथे या जागर कोकणच्या साहित्य रत्नाच्या या विशेष कार्यक्रमात आणि आपल्या विशेष मुलाखतीत या ठिकाणी रजा घेऊया. निश्चित दर्शक हो, डॉक्टर महेश केळुसकर आपल्या कोकणातील खऱ्या अर्थाने हे साहित्य रत्न, आणि आज त्यांच्याशी आपण संवाद साधला. खऱ्या अर्थाने कोकण सातचं जे एक ध्येय होतं, एक उद्देश होता, कोकणातील जी साहित्य रत्न आहेत ती पुन्हा एकदा श्रोत्यांसमोर आणावीत, दर्शकांसमोर आणावीत. जो साहित्य रसिक आहेत त्यांच्यापर्यंत या साहित्य रत्नांनी जे काही योगदान दिलेलं आहे या कोकणच्या संपूर्ण भूमी संपूर्ण आज जगभरात पोहोचवण्यासाठी, ते चित्र संपूर्ण आपल्यासमोर आणावं, हा प्रवास आपल्यासमोर आणावा. आणि त्याला खूप चांगला या साहित्य रसिकांनी सर अतिशय चांगला प्रतिसाद दिला. आत्तापर्यंत आम्ही जवळपास 45हून अधिक पुष्प या संपूर्ण कार्यक्रमामध्ये गुंफलेली आहेत, आणि त्याच्यातलं सगळ्यात एक सुवर्ण पुष्प जे आपल्या समवेत आज करताना आम्हाला अति आनंद होतोय. निश्चित बघणाऱ्यांच्या ऐकणाऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया येतील, प्रतिसाद तुम्हाला पण कळवा तुम्ही. नक्की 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 मला आवडेल सगळ्यांचंच म्हणणं ऐकून घ्यायला. मनापासून आपले धन्यवाद सर. दर्शको, तर हा जो आपला एक विशेष कार्यक्रम होता तो आम्ही गेली वर्षभर चालवला. कोकण सातचा जो वर्धापन दिन असतो 20 जुलैला, आणि त्याचंच औचित्य साधून आपण हा एक कोकणातील साहित्य रत्नांचा प्रवास सुरू केलेला होता. निश्चित प्रत्येक प्रवासाला कुठेतरी पूर्णविराम असतो, आणि जी कोकणातील साहित्य रत्न आहेत ती आम्ही या प्रवासामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित हा प्रवास जरी आम्ही केलेला असला तरी ह्याच्यामध्ये कोकणातील अनेक साहित्य रत्न जी कोकणच्या बाहेर आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो सुद्धा नसू. मात्र हा प्रवास जरी या जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा या मालिकेचा आम्ही थांबवत असलो तरी कोकणचा टीम जी आहे त्याच्या माध्यमातून साहित्य जे या कोकणचा श्वास आहे, आणि खऱ्या अर्थाने वाचक म्हणजे अनेक रत्नांचा या ठिकाणी जर उल्लेख केला तर पत्रकारिता, जे आम्ही आज पत्रकारितेचे गोडवे गाऊन पुढे चाललेलो आहोत, तर लोकशाहीचा चौथा स्तंभ त्याची मुहूर्तमेढ सुद्धा आपल्या कोकणामध्येच, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोंबुर्ले गावात ज्यांचा आपण करंदीकरांचा उल्लेख केला तर त्याच गावामध्ये आपले जे बाळशास्त्री जांभेकर त्यांची ही मुलुकमाती, आणि त्या संपूर्ण या प्रवासामध्ये हा प्रवास सुद्धा करताना अतिशय आमच्यासाठी एक मोठा टास्क होता. आणि त्याला संपूर्ण साहित्य रसिकांनी, श्रोत्यांनी आणि आमच्या वाचकांनी जो प्रतिसाद दिला भरभरून त्याला तोड नाही. कोकण सातच्या माध्यमातून असेच नवीन टास्क आम्ही आपल्यासमोर घेत येऊ. तुर्तास आपण या भागामध्ये या कार्यक्रमामध्ये इथेच रजा घेतोय. पुन्हा भेटू. धन्यवाद. आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात.